एक महत्त्वाची बातमी आहे। प्रशासनावर आर्थिक शिस्तीचा बोजा वाढणार आहे। सन 2025 आणि 26 साठी निधी वितरणासंदर्भातील परिपत्रक शासनाने जारी केले आहे। 2025-26 च्या आर्थिक वर्षातील बजेटमधील निधी वितरणाला कात्री लावण्यात आली आहे। दरम्यान दरवर्षी दिलेल्या बजेटमधील खर्च हा पूर्ण होताना दिसत नाहीये। अशामध्ये सरकारकडून आधीच नियोजन करत खर्च कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय। बांधकामं, वाहन खरेदी, यंत्रसामग्री, जाहिरात आणि इतर प्रशासकीय खर्चावर निर्बंध आणले गेलेले आहेत। दरम्यान असं असलं तरी जाहिरात, बांधकाम आणि वाहन खरेदी, यंत्रसामग्री, अर्थसहाय्य यासारख्या बाबींसाठी निधी वितरणाचे प्रस्ताव ठोस कारणांसह 12 फेब्रुवारीपर्यंत वित्त विभागाकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले। दिलेला निधी पूर्णपणे खर्च केला जात नसल्यामुळे सरकारकडून बजेटला कात्री लावण्यात आल्याची माहिती मिळते। निधी वितरण करताना तो प्रत्यक्ष खर्चामध्ये वापरला जाईल याची खात्री करण्याचे प्रशासकीय विभागांना निर्देश देण्यात आले।